पार्टी के साथ में है, सेक्युलर आदमी है, प्रॉपर गांव वाला है, ना बाहर वाला है, प्रॉपर गांव वाला है। ये सर्वधर्म समभाव का इनका जो नीति है उसका नतीजा है और हम सब इनके साथ हैं। उद्धवसाहेब ठाकरेंना मुख्यमंत्री करायचे म्हणून गंगाधर बदेंना आम्ही ह्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि सगळी शिवसेना आणि आम पब्लिक जनता शिवसेनेचे मतदार हे सगळे गंगाधर बदेंच्या मागे आहेत आणि विजय हा निश्चित आहे। जसा सांगलीला लोकसभेला घडलं तसं हडपसर मतदारसंघामध्ये सांगली पॅटर्न घडल्याशिवाय राहणार नाही।